बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुणकेरी गावात 2च ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे या गावाला कमी दाबानं वीज पुरवठा होतो. तसंच या गावात विजेच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत. कुणकेरी गावात 13 वाड्यांसाठी 2च ट्रान्सफॉर्मर आहेत. त्यात लिंगाची वाडी येथील ट्रान्सफॉर्मरवरून जाणाऱ्या वीज वाहिनीवरती सर्वाधिक ग्राहक आहेत. नेहमीच या 7 वाड्यांमध्ये कमी दाबाचा वीज पुरवठा होतो. अनेकदा विद्युत उपकरणात बिघाड होऊन चालत नसल्यामुळे ते बिनकामाचे ठरतात. त्यामुळे गावात नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याबाबत अनेक वेळा महावितरणचं लक्ष वेधण्यात आल्यानंतरही कार्यवाही होत नसल्यानं कुणकेरी ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयासमोर महाराष्ट्र दिनादिवशी उपोषण छेडलं आहे. पाहूयात. कुणकेरी गावात 4-5 वाडी आहेत. कुणकेरी, पळसदळावाडी, पिंपळवाडी, मधलीवाडी, कशेलवाडी. गेली 4 वर्ष तिथे ट्रान्सफॉर्मर नसल्यामुळे आज पिण्याच्या पाण्याच्या विहिरी, पिण्याच्या पाण्याचे पंप किंवा लोकांचे उद्योग असलेले मशिनरीज, घरगुती मशीन सगळ्या, फ्रीज म्हणा, मिक्सर म्हणा, घरघंटी, व्होल्टेज कमी असल्यामुळे काहीच चालू शकत नाही. आणि गेले 3 वर्ष आम्ही मागणी करतो आहे की ह्या ट्रान्सफॉर्मर आम्हाला वाढवून द्या म्हणून. त्याप्रमाणे अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची तरतूद करत नाही. MSP ऑफिसमधून कुठच्याही प्रकारचे प्रस्तावसुद्धा वर जात नाही आहे. आणि ही जर परिस्थिती असेल आणि आत्ताचे मे महिना आहे, दरवर्षाप्रमाणे यावेळीसुद्धा पाणी टंचाईचा मोठा प्रश्न भडसावत असताना पाणी नाही हा मोठा प्रश्न चाललेला आहे ग्रामपंचायत लेवलला. त्यामुळे गावातील ग्रामस्थांचा मुख्यत्व ग्रामस्थांचा मोठा रोष आम्हाला सहन करावा लागतो आहे तिथे. पण तो ट्रान्सफॉर्मर जर आमचा बसवला आहे, 100 kVचा ट्रान्सफॉर्मर बसवला, तर 5 गाडीचा आजचा जो प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा, मेन महत्त्वाचा पिण्याच्या पाण्याचा आणि घरगुती जे इलेक्ट्रिक मशीन जे असतात ते सगळे मशिनरी या चालणं खूप महत्त्वाचं आहे. ते चालवण्यासाठी आम्हाला ट्रान्सफॉर्मर मंजूर करणं आज गरजेचं आहे.